आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। मोरगाव येथील गोविंद दळवी या शेतकऱ्याच्या दुधाळ गायीवर अज्ञातानं बंदुकीची गोळी झाडल्यानं गायीचा मृत्यू झालाय। मात्र शिकारीच्या उद्देशानं गोळी घातली की मुद्दाम गोळी घातली अद्याप स्पष्ट झालं नाही। पाहूयात। डोंगरी तालुका म्हणून ओळखला जाणारा दोडामार्ग तालुका हा शिकारीच्या दृष्टीने दिवसांदिवस या ठिकाणी जंगली जनावरांची शिकार मोठ्या प्रमाणात होत आहे आणि याचाच आज एक भाग म्हणून मोरगाव जो गाव आहे, या मोरगाव गावात एका निष्पाप शेतकऱ्याची गाय या ठिकाणी आपण पाहू शकता। माझ्या पाठीमागे ही गाय आहे आणि या गायवर कोणी बंदुकीची गोळी झाडून या ठिकाणी गायची हत्या केलेली आहे। असं हे क्रूर कृत्य ह्या ठिकाणी आज केलेलं आहे आणि हे आपल्यासोबत या ठिकाणी ते गायचे मालक शेतकरी आहेत। त्यांच्याकडून जाणून घेऊया की कशा प्रकारे ही घटना घडली आणि नेमकं काय कारण होतं आणि काय झालं। असं काय सांगाल, या ठिकाणी आपली ही गाय बंदुकीची गोळी झाडून मारलेली असं आपलं म्हणणं आहे, काय सांगाल? गाय मी चरायला सोडली होती, ती आली नाही म्हणून शोधायला आलो होतो, तर ती रक्तबंबाळ झालेली दिसली म्हणून मी शोधाशोध चालू केली। ती दिसली त्यानंतर पोलीस कंप्लेंट केली। कंप्लेंट करायला मुलगा गेला होता, म्हणजे ती आता गोळीचा वरती वर्षाव झाला, ती मेली गाय। काय म्हणजे ही घटना साधारण कधी घडली असं काय? ही घटना काल संध्याकाळी घडली। तर या संदर्भात आपल्याला कोणाला असं डाऊट वगैरे असं काय आहे का, कोणी जाणून बुजून केलेलं आहे, काय काय ना असं डाऊट का मला येत नाही। काय रानटी जनावर म्हणून हत्या केली असणार, ती काय मला माहिती नाही। त्या ठिकाणी आपण पाहिलं हे जे शेतकरी यांना धड बोलता पण येत, त्यांना डोळ्यात अश्रू अनावर झालेलं आहे। त्यांच्या घरातला एक सदस्य होता आणि सदस्याचाच या ठिकाणी हत्या झालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे। त्यांचं लाखो रुपयाचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे। या संदर्भात त्यांना न्याय द्यावा अशी त्यांची मागणी आहे। या संदर्भात त्यांचा मुलगा जो आहे या दोडामार्ग पोलीस स्टेशनमध्ये तक्रार देण्यासाठी गेलेला आहे। वन विभागाने या ठिकाणी गांभीर्याने लक्ष देऊन असे जे शिकारी आहेत यांना जे बंदूक घेऊन फिरतात, शिकारी करतात, यांना कुठेतरी चाप बसण्यासाठी त्यांनी प्रयत्न करावा। कोकण साथ लावण्यासाठी लहू परब दोडामार्ग।